Okay. Everyone, have you marked your presenting? So first of all, tell me what do you mean by reflection of light? प्रकाशाचे परावर्तन म्हणजे काय? What is the meaning of reflection of light? लाईट रिफ्लेक्ट होते म्हणजे काय होतं नक्की? त्या जागेवर पडून ती पुन्हा मागे फिरून येते, राईट? येस ऑर नो? अजून काही डेफिनेशन तुम्ही खूप अगोदर शिकलेला आहात ते सांगा. What is the reflection of light? Any idea? Okay. So here in this lesson we are going to deal with mirrors and types of mirrors. आरसा आणि आरशाचे प्रकार. Spherical mirrors and images formed by them. गोलीय आरसे आणि त्यांच्याद्वारे ज्या प्रतिमा मिळतात त्यांचा आपण अभ्यास करणार आहोत. Magnification due to spherical mirrors. गोलीय आरशामुळे जे विशालन होते ते पाहणार आहोत आपण. So light is an agent which gives us information about what is happening in our surrounding. जर लाईट नसते तर आजूबाजूच्या घडणाऱ्या घटनांबद्दल आपल्याला काही मिळालं काही समजलं असतं का? सगळीकडे अंधार आहे तर आपल्या डोळ्यांनी फक्त आपल्या डोळ्यांनी दिसून त्याचा काही उपयोग आहे का? इज इट बेनिफिशियल फॉर अस? नो, नॉट ॲट ऑल. जर आपल्याला सगळीकडे अंधार आहे तर आपल्याला दिसून काहीच उपयोग नाही. We can enjoy various wonders of nature like sunrise, sunset and rainbows only because of there is light. आपण आपल्या निसर्गातील वेगवेगळ्या किमयांचा आनंद घेतो जसं सूर्योदय, सूर्यास्त, इंद्रधनुष्य. पण हे फक्त लाईटमुळे, प्रकाशामुळेच आपण करू शकतो. It is only because of light that we can see the lush green vegetation, colorful flowers, deep blue skies in the day, stars shining in the dark night sky in the beautiful world around us. We can see the man-made object in our surrounding as well. Light is actually electromagnetic radiation which causes the sensation of vision. Light is actually electromagnetic radiation which causes the sensation of vision. बघा आपल्या सभोवताली हिरवीगार सृष्टी आहे, फुले, निळशार दिसणारा आकाश आणि रात्रीच्या अंधारात त्याच आकाशात चमचमते दिसणारे तारे आणि मानवनिर्मित वस्तू देखील आपण पाहू शकतो. कशामुळे? प्रकाशाचं अस्तित्व आहे म्हणून there is existence of light that's why only we are able to see all these things. And light is actually a electromagnetic radiation ज्याच्यामुळे sensation of vision निर्माण होतं. प्रकाश म्हणजे काय आहे? एक विद्युत चुंबकीय प्रारणे ज्याच्यामुळे दृष्टीची संवेदना निर्माण होते. Light reflects differently from various surfaces around us. We have already learned that the reflection from smooth surface is irregular and flat surface is regular reflection while rough surfaces reflect light irregularly. And I have only taught you this. Okay? की प्रत्येक जो पृष्ठभाग आहे प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचं सरफेस आहे त्यावरून लाईटचं जे रिफ्लेक्शन होतं प्रकाशाचं जे परावर्तन होतं ते वेगवेगळं असतं. जर सपाट सरफेस असेल पृष्ठभाग गुळगुळीत असेल तर रिफ्लेक्शन काय होतं? रेग्युलर नियमित होतं. आणि रफ सरफेस असेल खडबडीत पृष्ठभाग असेल तर इरेग्युलर अनियमित परावर्तन होतं. नाउ मिरर अँड द टाइप्स ऑफ मिरर. So what is mirror? We need polished surfaces for reflecting light. This is because polished surfaces absorb less light and so maximum light gets reflected. जेव्हा लाईट रिफ्लेक्ट होते तेव्हाच आपल्याला दिसू शकेल ना. एखादी वस्तू आपल्याला का दिसते हे आपण शिकलेलो आहोत. डोळ्यातून आपल्या कोणत्याही सोर्स मधून पडणारी लाईट त्या वस्तूवर पडते आणि नंतर त्यातून रिफ्लेक्ट होणारी लाईट आपल्या डोळ्यात जाते आणि म्हणून आपल्याला ती वस्तू दिसते.
रिमेंबर, सगळ्यांना आठवतंय हे खूप कमी वेळात होणारं काम आहे. म्हणून आपल्याला हे एवढी अशी प्रोसेस समजून येत नाही. डायरेक्टली डोळे उघडले की आपल्याला समोरची वस्तू दिसते. इट इज व्हेरी मायन्यूट सेकंड. इट इज टेकिंग व्हेरी मायन्यूट सेकंड. मग जर आपला सरफेस पॉलिश्ड असेल, चकाकणारा पृष्ठभाग असेल, तर प्रकाशाचं परावर्तन खूप चांगल्या प्रकारे होतं, कारण चकाकणारा सपाट पृष्ठभाग हा कमी प्रकाश शोषून घेतो. In scientific language, a surface which reflects light and create clear images is called mirror. A mirror is a reflecting surface. Mirror कशाला म्हणायचं? A surface which reflect light and create clear images. जो पृष्ठभाग प्रकाशाचे परावर्तन करून क्लिअर इमेज म्हणजे सुस्पष्ट प्रतिमा तयार करतो त्याला आरसा असं म्हणतात. We use various types of mirror in our daily life. Mirrors are of two types. प्लेन मिरर आणि स्पेरिकल मिरर. आपण वेगवेगळ्या प्रकारचे आरसे वापरतो. मग याचे सपाट आणि वक्र गोलाकार असे दोन प्रकार आहेत. An introduction to scientist. The German scientist Justus von Liebig coated the plane surface of piece of ordinary glass with silver metal and made the first mirror. Such a mirror is called a silvered glass mirror. एक जर्मन शास्त्रज्ञ होते जस्टिस वॉन लिबिग नावाचे. त्यांनी साध्या काचेच्या तुकड्याला घेतलं आणि त्याच्या प्लेन पृष्ठभागावर चांदीचा लेप लावला आणि आरसा तयार केला. याला सिल्वर्ड ग्लास मिरर म्हणजे रजत काच परावर्तक असं म्हटलं जातं. So first we will learn about plane mirror. सपाट आरसा. Plane mirrors are used in various activities in our day-to-day life. A mirror is made by coating the back surface of flat and smooth glass piece with a thin reflecting film of aluminum or silver. To protect this reflecting film and to make that side opaque, another coat of substance like lead oxide is used over it. आता हा प्लेन मिरर कसा बनवतात, सपाट आरसा कसा बनवतात? आपण मोस्टली सपाट आरसेच वापरतो. आपल्या घरात असणारा आरसा हा मोस्टली प्लेन मिररच असतो, राईट? येस. यावर सपाट गुळगुळीत काचेचा जो मागचा सरफेस आहे ना, मागचा पृष्ठभाग, त्यावर अल्युमिनियम किंवा चांदीचा धातूचा लेप देतात आणि हा आरसा सपाट होतो. जो रिफ्लेक्टिंग सरफेस आहे, परावर्तक पृष्ठभाग आहे, याची बाजू अपारदर्शक करण्यासाठी म्हणजे आरपार न दिसण्यासाठी त्याच्या सरफेसवर प्रोटेक्शन म्हणून धातूच्या लेपावर लेड ऑक्साईडचा पदार्थाचा लेप दिलेला असतो. We see a clear image of ourselves when we stand in front of mirror in our house. बरोबर? घरातल्या आरशासमोर जेव्हा आपण उभे राहतो तेव्हा एकदम सुस्पष्ट प्रतिमा आपल्याला दिसते. To understand how an image is formed in a mirror, let us first consider an image formed by a point source. मग ही इमेज आपल्याला कशी दिसते हे समजण्यासाठी आपण बिंदू स्रोताचा अभ्यास करायचा आहे. Light rays travel in all directions from such a source. Several of these rays fall on the mirror, get reflected and reach our eyes. बरोबर बघा. बिंदू स्रोतापासून सगळ्या दिशांनी प्रकाश किरण निघत असतात. त्यापैकी अनेक किरण आरशावर पडतात आणि परावर्तित होतात आणि आपल्या डोळ्यापर्यंत पोहोचतात. Due to reflection, they appear to be coming from a point behind the mirror. आणि परावर्तनामुळे काय होतं, किरण आरशामागील बिंदूपासून आल्यासारखे वाटतात. दॅट पॉइंट इज द इमेज ऑफ द पॉइंट सोर्स. आणि त्या बिंदूला बिंदू स्रोताची प्रतिमा तयार होत असते. दिस इज प्लेन मिरर. हा आहे इन्सिडेंट रे आणि त्यापासून निघालेला रिफ्लेक्टेड रे. ओके. Figure 11.2a shows light rays falling perpendicularly on the mirror are reflected back in perpendicular direction. तुम्ही इथे बघू शकता ए मध्ये की जे इन्सिडेंट रे आहेत म्हणजे जाणारे रेज आहेत तसेच परपेंडिक्युलरली रिफ्लेक्टेड रेज परत आलेले आहेत. नाव बी कडे बघा. Figure 11.2b shows a point source O in front of plane mirror M1 and M2.
इथे M1 आणि M2 हा सपाट आरसा आहे आणि त्याच्या समोर O हा बिंदू स्त्रोत आहे. ओके, हा पॉइंट सोर्स आहे O. सगळ्यांना दिसलं? येस, इथे बघा ऑब्जेक्ट. ना incident rays OR1 and OR2 get reflected according to the laws of reflection along path R1 S1 and R2 S2 respectively. आता OR1 आणि OR2 हे जे ब्ल्यू कलरचे रेज आहेत, इन्सिडेंट रेज आहेत, हे अपाती किरण आहेत, हे लॉज ऑफ रिफ्लेक्शन नुसार, परावर्तनाच्या नियमानुसार R1S1 आणि R2SU या वेव्हने रिफ्लेक्ट होतात, परावर्तित होतात. ओके, दिस रेड मध्ये तुम्ही बघू शकता आणि हा आहे इकडे आपला डोळा. ओके, नाउ when these reflected rays are extended behind the mirror, they meet at O1. When seen from E, the rays appear to be coming from O1. मग हे परावर्तित किरण आपण जर मागे वाढवले तर ते O1 या बिंदूत एकमेकांना जाऊन छेदतात आणि E कडून जर आपण पाहिलं, म्हणजे आपल्या डोळ्याकडून पाहिलं, तर O1 या बिंदूतून ते आल्यासारखे दिसतात आपल्याला. Other rays starting from O also get reflected and appear to be becoming from O1. Thus point O1 is the image of point O. आणि बाकीचे किरणही असेच रिफ्लेक्ट होऊन O1 पासून निघाल्यासारखे दिसतात, म्हणून O1 हा बिंदू O ची प्रतिमा ठरतो. अंडरस्टूड? अंडरस्टूड दिस वन? ही आकृती आणि त्याचं एक्सप्लेनेशन समजलं? कशा प्रकारे पॉइंट सोर्स मधून आरशाची प्रतिमा निर्माण होते? ओके, the reflected rays do not actually meet. हे रिफ्लेक्टेड रेज खरंच एकमेकांना भेटतात का, छेदतात का? नाही, परावर्तित किरण एकमेकांना प्रत्यक्षात छेदत नाहीत. Hence such an image is called a virtual image. म्हणून याला आभासी प्रतिमा म्हणतात. The perpendicular distance of the image from the mirror is equal to the perpendicular distance of the source from the mirror. प्रतिमेचे आरशापासून लंबरूप अंतर हे बिंदू स्रोताच्या आरशापासूनच्या लंबरूप अंतरा इतकंच असतं. If we use an extended source instead of a point source, an image is formed of every point of the source, thereby forming an extended image of the whole source. बिंदुरूपी स्रोताऐवजी विस्तारित स्रोताचा जर आपण वापर केला तर त्या स्रोताच्या प्रत्येक बिंदूची प्रतिमा तयार होऊन संपूर्ण स्रोताची प्रतिमा तयार होत असते. As shown in figure 11.2c, an extended source PQ is kept in front of the mirror M1 and M2. The image of P and Q are formed at P1 and Q1 respectively. बघा, P आणि Q ही पेन्सिल ठेवलेली आहे M1 आणि M2 या आरशासमोर आणि त्याची इमेज ही P1 आणि Q1 या रूपात पडलेली आहे. Similarly, image of all points between P and Q are formed between P1 and Q1. फक्त P आणि Q या दोनच पॉइंटची आहे का? नाही, त्यामध्ये येणाऱ्या सगळ्या पॉइंटची इमेज तिथे पडलेली आहे. P1 and Q1 resulting in the image P1 Q1 of the entire extended source. जो काही पूर्ण सोर्स वापरलेला आहे त्या पूर्ण स्रोताची विस्तारित प्रतिमा तयार झालेली आपल्याला आरशाच्या बाजूला दिसत आहे. The image formed by a plane mirror is of the same size as the source. मग सपाट आरशातील जी प्रतिमा असते ही स्रोता एवढीच असते. तुम्ही घरी आरशात जेव्हा तोंड पाहता तेव्हा नाक, कान रेग्युलर साईज पेक्षा मोठे दिसतात का? आहेत तेवढेच दिसतात ना? येस ऑर नो? येस. म्हणून प्लेन मिरर मध्ये, सपाट आरशामध्ये जेव्हा आपण प्रतिमा पाहतो तेव्हा ती सोर्स एवढीच म्हणजे स्रोता एवढीच असते. ओके, the image of a word appears laterally inverted in the mirror. बघा,
जर आपण पुस्तक धरलं आपल्या आरशासमोर तर काय होतं, अक्षर उलटी दिसतात. आरशात शब्दाची उलटी प्रतिमा दिसत असते नेहमी. The image of every point on the word is formed behind the mirror at the same distance from the mirror as the point itself, and this is called lateral inversion. कारण शब्दाच्या रेखनावर जो प्रत्येक बिंदू आहे त्या प्रत्येक बिंदूची प्रतिमा आरशामागे तेवढ्याच अंतरावर तयार होते आणि यालाच बाजूंची आलटापालट म्हणजे लॅटरल इन्व्हर्जन असं म्हणतात. म्हणून आपल्याला आरशात वहीवर जे लिहिलेलं असतं, पुस्तकात जे लिहिलेलं असतं ते उलट दिसतं. When a person stands in front of plain mirror, how is the image formed? What is the nature of the image? Nature of the image. जेव्हा व्यक्ती सपाट आरशासमोर उभी राहते तेव्हा प्रतिमा कशी तयार होते ते आपण पाहिलं. येस. आणि नेचर कसं असतं इमेजचं? व्हॉट इज द नेचर? एनी आयडिया? बघा इथे एक ऍक्टिव्हिटी दिली तुम्हाला. ट्राय टू प्लेन मिरर ॲट अन अँगल ऑफ 90 डिग्री टू इच अदर. दोन आरसे घ्यायचे आहेत आणि 90 डिग्री मध्ये म्हणजे काटकोनात उभे ठेवायचे. प्लेस अ स्मॉल ऑब्जेक्ट बिटवीन देम. त्यांच्यामध्ये एक लहान वस्तू ठेवायची. इमेजेस विल बी फॉर्म इन बोथ मिरर. दोन्ही आरशांमध्ये तुम्हाला प्रतिमा दिसतील. दिसतील ना, दोघांमध्ये दिसतील. हाऊ मेनी इमेजेस डू यू सी? पाहायचं आहे की किती इमेजेस दिसतात तुम्हाला. आणि प्रत्येक अँगल मध्ये हा आरसा ठेवून अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. अँगल वेगवेगळ्या कोनात ठेवायचा आहे. कधी 120 डिग्री मध्ये, कधी 90 मध्ये, कधी 60, 40, 30 मध्ये आणि किती इमेजेस फॉर्म होतात ते लिहायचं आहे. सो n इज अ नंबर ऑफ इमेजेस 360 डिग्री डिवायडेड बाय a minus 1. Here n is number of images. A म्हणजे अँगल जो तुम्ही घेतलाय, अँगल बिटवीन द मिरर. ओके. मग 360 ला जर 120 ने आपण डिवाइड केला आणि -1 केलं तर तुम्हाला किती इमेज आहेत तिथे आतमध्ये ते दिसून येईल. ओके. मग सांगा मला आता 90 डिग्री असेल तर किती इमेजेस दिसतील आरशामध्ये? कॅल्क्युलेट करा. 90 डिग्री ह्या फॉर्म्युलामध्ये टाका. n is equals to 360 degree divided by 90 minus 1. किती दिसतील? Okay, 9 4s are 36 and minus 1. Right? सगळ्यांनी कॅल्क्युलेट केलं की नाही? Did you calculated or not? See. Check if the number of images that you obtain for different values of angle is consistent with the above formula. आपण प्रत्येक जे ऑब्जेक्ट पाहिले, जर तुम्ही आरसे ठेवून काउंट करून पाहिलं प्रत्येक अँगल मध्ये, तर ह्या फॉर्म्युलाचा वापर करून आपल्याला मिळालेल्या प्रतिमा, आपल्याला मिळालेल्या इमेजेस आणि फॉर्म्युलाने मिळणाऱ्या इमेजेस सारख्याच आहेत का ते पाहायचं आहे. स्टेटमेंट. In order to see the full image of a person standing in front of a mirror, the minimum height of mirror must be half the height of the person. जर तुम्हाला सपाट आरशामध्ये व्यक्तीची पूर्ण प्रतिमा म्हणजे तुमची स्वतःची पूर्ण प्रतिमा पाहायची असेल तर आरशाची उंची ही व्यक्तीच्या अर्धी तरी असणं गरजेचं आहे. व्हॉट इज द प्रूफ? आता हे तुम्हाला सिद्ध करायचं आहे. सो इट इज द स्टेटमेंट यू हॅव टू प्रूव्ह. In figure 11.4, the point on the top of the head, the eyes and the point of the feet of the person are indicated by H, E and F respectively.
इथे आपल्याला एच ई आणि एफ इकडे बघा लेफ्ट हँड साइडला व्यक्तीचा डोळे, डोक्यावरील हेड पॉइंट, आय पॉइंट आणि एफ म्हणजे फुट पॉइंट दाखवलेला आहे. ओके, देन RNS are the midpoints of HE and EF respectively. HE आणि EF च्या मध्ये R आणि S हे दोन मिड पॉइंट पण दाखवलेले आहेत, मध्यबिंदू दाखवलेले आहेत. The mirror PQ is height of NQ from the ground and is perpendicular to it. PQ नावाचा हा मिरर जो ठेवलेला आहे, हा जो आरसा ठेवलेला आहे तो NQ या उंचीवर लंबरूपात ठेवलेला आहे. ओके, PQ is the minimum height of mirror in order to obtain the full image of the person. PQ ही काय आहे? व्यक्तीची पूर्ण प्रतिमा दिसण्यासाठी आरशाची जेवढी किमान उंची गरजेची आहे ते दाखवलेलं आहे. ओके, for this RP and SQ must be perpendicular to the mirror. पण यासाठी RP आणि SQ हे आरशाच्या लंबरूपात असणे आवश्यक आहे. RP and SQ, you can see they are perpendicular to the mirror, right? Find out why by studying the figure 11.4. Minimum height of the mirror. Minimum height किती आहे mirror ची? PQ is equal to RS. So RE plus ES here. RS height आहे या mirror ची एवढी. Okay, this is the height RS. ओके, मग ही RS RE आणि ES यांच्या ऍडिशन ने बनलेली आहे ना. येस, RE plus ES is RS. ओके, नाव आता think of this. RE plus ES is making RS. Yes, but we can write HE plus EF ओके. पूर्ण HF ची उंची जर असेल तर ती आपण HE आणि EF ला प्लस करून काढू शकतो, राईट ना. त्या HE आणि EF चे ऍडिशन करून त्याला 2 ने डिवाइड करायचं आहे. यू विल गेट HF डिवायडेड बाय 2, हाफ ऑफ द पर्सन हाईट. दोघांनी डिवाइड प्रत्येक समला 2 ने डिवाइड केल्यावर तुम्हाला व्यक्तीची अर्धी उंची मिळेल. ओके, गॉट इट? गॉट दिस वन? म्हणून आपल्याला पूर्ण हे कशाचं प्रूफ होतं की तुम्हाला पूर्ण जर इमेज दिसायची असेल स्वतःची तर तुमचा आरसा हा व्यक्तीच्या तुमच्या म्हणजेच अर्धा उंचीचा असायला हवं. दॅट वी हॅव फाउंड आउट. येस, नेक्स्ट स्पेरिकल मिरर. असं कधी पाहिलंय का कुठे? म्युझियम मध्ये वगैरे असतं, वेगवेगळ्या प्रकारचे आरसे दाखवलेले असतात आणि आपण त्यामध्ये एकदम खूप विचित्र पण दिसतो काही काही आरशांमध्ये. कुठे पाहिलंय का तुम्ही असं? जत्रेमध्ये वगैरे खूप खूप ठिकाणी असतं असं. हॅव यू एव्हर सीन? ओके, फाईन. जर एखाद्या सायन्स सेंटरला वगैरे स्कूलने नेलं तर इथे तुम्हाला ते खूप इंटरेस्टिंग बघायला मिळेल. सो आय मस्ट से की यू शुड गो. जर तुमची पिकनिक अशी सायन्स रिलेटेड वगैरे नेत असतील तर प्लीज गो अँड विजिट द सेंटर. You must have seen the mirrors display in the laughing chamber in the fair. Your face appears distorted in this mirror. Why does this happen?
बघा, जत्रेतील हास्य दालनात मांडलेले आरसे पाहिले असतील तर वेडेवाकडे चेहरे दिसतात आपल्याला स्वतःचेच. का होतं असं? These mirrors are different from the mirror we have at home. घरी असलेल्या आरशासारखे असतात का हे? No. They are curved. वक्र असतात ते. कर्व असतात. The images formed by curved mirrors are different from those formed by plain mirror. मग हा जो गोलीय आरसा आहे, वक्र आरसा आहे, यामुळे जी प्रतिमा तयार होते ती सपाट आरशामुळे तयार होणाऱ्या प्रतिमेपेक्षा पूर्णपणे वेगळी असते. Because of this we do not see the familiar images in this mirror. म्हणून आपल्याला आपल्या नेहमीच्या आरशात जी प्रतिमा दिसते ती या आरशात दिसत नाही. The rear view mirrors in cars which enable driver to see the vehicle coming from behind are curved mirror. मग मोटार चालकाला पाठीमागून येणारी वाहने जी दिसतात त्यासाठी लावलेला आरसा हा सपाट नसून गोलीय असतो, कर्व असतो, वक्र असतो. ओके. If we cut a rubber ball into two parts as shown, we can see that each of the two part has two types of surfaces. जर आपण रबराच्या बॉलला कापलं इथे दाखवल्याप्रमाणे तर निर्माण होणाऱ्या कोणत्याही एका भागावर दोन प्रकारचे पृष्ठभाग असतात, बरोबर ना? एक आतली बाजू जी गोल असते, आतली बाजू आणि वरची बाजू, असे दोन वेगवेगळे सरफेसेस तुम्ही पाहू शकता ना रबराचा बॉल कापल्यावर. तर दोन्ही बाजू सारख्याच असतील रबराच्या बॉलच्या. इज इट सो? Two different types of surfaces we can see na. Yes or no? Yes. Generally spherical mirrors are part of hollow glass sphere like the part B in the figure. म्हणजेच गोलीय आरसे आपल्या इथे बॉल कापल्यावर जी बी बाजू दिसेल ना त्या भागाप्रमाणे काचेच्या पोकळ गोलातून कापलेले असतात. The inner or outer surface of this part is coated with shiny substance to produce a spherical mirror. मग आतला भाग किंवा बाहेरचा भाग हे एक चमचमणाऱ्या चकचकीत पदार्थांचं लेपन करून गोलीय आरसे तयार केलेले असतात. Reflection of light takes place either from its outer or inner surface. मग ह्याच आतल्या किंवा बाहेरच्या भागावरून प्रकाशाचं परावर्तन होतं. Thus there are two types of spherical mirrors as described below. म्हणून दोन प्रकारचे गोलीय आरशांचे भाग आहेत, कॉन्केव्ह मिरर आणि कॉन्व्हेक्स मिरर. व्हॉट इज कॉन्केव्ह म्हणजे अंतर्गोल आरसा आणि कॉन्व्हेक्स बहिर्गोल आरसा. In the surface, if the inner surface of spherical mirror is reflecting surface, then it is called a concave mirror. जर गोलाकार पृष्ठभागाचा आतला भाग चकचकीत असेल तर त्याला अंतर्वक्र आरसा म्हणजे कॉन्केव्ह मिरर असं म्हणतात. Convex. If the outer surface of the spherical mirror is reflecting, then it is called a convex mirror. जर गोलाकार पृष्ठभागाचा बाहेरचा भाग चकचकीत असेल तर त्याला कॉन्व्हेक्स मिरर म्हणजे बहिर्वक्र आरसा असं म्हणतात. गॉट इट? येस, कॉन्व्हेक्स आणि कॉन्केव्ह मिरर समजलं. कॉन्केव्ह अंतर्गोल आरसा आतला भाग चकाकीत असून त्यावरूनच रिफ्लेक्शन होतं. कॉन्व्हेक्स बहिर्गोल आरसा बाहेरचा भाग चकाकीत असून आणि त्यावरूनच लाईट रिफ्लेक्ट होते. टर्म्स रिलेटेड टू स्पेरिकल मिरर. मग या गोलीय आरशाशी काही वेगळ्या संज्ञा आहेत ज्या सपाट आरशासोबत नसतात रिलेटेड, मग त्या आपल्याला इथे शिकायला हव्या. फर्स्ट आहे पोल म्हणजे ध्रुव. द सेंटर ऑफ मिरर surface is called its pole. P is the pole of mirror in figure 11.7. जो सेंटर असतो, मध्यबिंदू असतो तो म्हणजे पोल, ध्रुव. ओके, यामध्ये इथे आहे बघा P pole of the mirror. Center of curvature म्हणजे वक्रता केंद्र. The center of sphere of which the mirror is a part is called the center of curvature of the mirror. आरसा ज्या गोलाचा भाग असतो त्या गोलाच्या सेंटरला, केंद्राला वक्रता केंद्र, सेंटर ऑफ कर्वेचर असं म्हणतात. इथे C आहे बघा, सेंटर ऑफ कर्वेचर.
कारण आरसा त्या गोलाला लावलेला आहे आणि तो गोल म्हणजे त्या गोलाचा जो सेंटर आहे तो सी आहे. दॅट इज सेंटर ऑफ कर्वेचर, वक्रता केंद्र. रेडियस ऑफ कर्वेचर म्हणजेच वक्रता त्रिज्या. The radius of sphere of which the mirror is a part is called the radius of curvature of mirror. The length CP or CA in the figure is the radius of curvature of the mirror. आता radius of curvature म्हणजे काय बघा. आरसा ज्या गोलाचा भाग आहे त्या गोलाच्या त्रिज्येला रेडियसला आरशाची त्रिज्या, आरशाची रेडियस ऑफ कर्वेचर, आरशाची वक्रता त्रिज्या असं म्हणतात. मग इथे CP आणि CA या दिसतात त्या काय आहेत? रेडियस ऑफ कर्वेचर ऑफ मिरर. प्रिन्सिपल ऍक्सिस मुख्य अक्ष. The straight lines passing through the pole and center of curvature of the mirror is called principal axis, and here PM कुठे आहे PM? Yes, this one. PM is the principal axis. अंतर्गोल sorry straight line passing through pole and the center म्हणजे जो ध्रुव आहे आणि वक्रता केंद्र आहे यावरून जी सरळ रेष जाते तिला प्रिन्सिपल ऍक्सिस म्हणजे आरशाचा मुख्य अक्ष असं म्हणतात. ओके. देन प्रिन्सिपल फोकस म्हणजे मुख्य नाभी. Incident rays which are parallel to the principal axis of a concave mirror after reflection from mirror meet at a particular point in front of mirror on the principal axis. बघा. अंतर्गोल आरशाच्या मुख्य अक्षाला समांतर असलेले जे रिफ्लेक्टेड रेज आहेत, आपाती किरण आहेत, हे परावर्तनानंतर मुख्य अक्षावर एका विशिष्ट बिंदूमध्ये जाऊन मिळतात. सी हियर. This point F is called principal focus of concave mirror. मग या F ला अंतर्गोल आरशाची मुख्य नाभी असं म्हटलं गेलं आहे. In the case of convex mirror, incident rays parallel to the principal axis after reflection appear to come from a particular point behind the mirror lying along the principal axis. And this point is called principal focus of convex mirror. आता हे झालं पहिला आपण F जो पॉइंट बघितला दॅट इज अबाउट कशाबद्दल होता तो कॉन्केव्ह मिरर बद्दल होता, अंतर्गोल आरशाबद्दल होता. आता नाव कॉन्व्हेक्स मिरर. जर बहिर्गोल आरशाचा आपण विचार केला तर यामध्ये पण मुख्य अक्षाला समांतर असलेले जे इन्सिडेंट रेज आहेत, आपाती किरण आहेत, ते रिफ्लेक्ट झाल्यानंतर परावर्तनानंतर आरशा मागील मुख्य अक्षावर एका विशिष्ट बिंदूला गेल्यासारखे वाटतात. आरशा समोर नाही. कॉन्केव्ह मध्ये आरशा समोर होतं. हा कॉन्व्हेक्स आहे. त्यामुळे आरशा मागे गेल्यासारखे भासतात. या बिंदूला प्रिन्सिपल फोकस ऑफ कॉन्व्हेक्स मिरर म्हणजे बहिर्गोल आरशाची मुख्य नाभी असं म्हणायचं आहे. द लास्ट इज फोकल लेंथ. व्हॉट इज फोकल लेंथ म्हणजे नाभी अंतर. The distance f between the pole and the principal focus of mirror is called focal length. आरशाचा ध्रुव आणि नाभी यांच्यातील अंतराला नाभी अंतर म्हणतात. The distance is half of the radius of curvature of mirror. म्हणजे ही जी रेडियस आहे कर्वेचर, रेडियस ऑफ कर्वेचर वक्रता त्रिज्या आहे त्याच्या हाफ ऑफ द हा पार्ट असतो. ओके. अंडरस्टूड दिस वन? येस, अंडरस्टूड. डायग्राम ड्रॉ करा. Draw this diagram 11.7 in your book. It is on your page number 119. Be fast but पटापट ड्रॉ करायचे.
Marathi medium can give the names in Marathi. After completing, let me know in the chat. Done? Nidhi? Okay. So let's continue. Next topic is drawing reflected rays. परावर्तित किरणांचे रेखन. How do we determine the directions that an incident ray will take after reflection from a spherical mirror? गोलीय आरशावर जेव्हा किरण पडतो तेव्हा तो कोणत्या दिशेने परावर्तित होईल हे कसं निश्चित केलं जातं? सी. In figure 11.8, Mn is a spherical mirror and ray AQ is the incident on it. इथे Mn हा एक गोलीय आरसा आहे आणि त्यावर AQ हा या किरणाचा आपतन झालेला आहे. ओके, इट इज इन्सिडेंट ऑन इट. CQ is a radius and therefore is perpendicular to mirror at Q. CQ तुम्ही पाहू शकता ही रेडियस आहे, आरशाची त्रिज्या आहे आणि ती या मिररला परपेंडिक्युलर आलेली आहे. ओके, क्यू या पॉइंट वर CQ ही लाईन मिररवर परपेंडिक्युलर दाखवलेली आहे. दस अँगल AQC इज द अँगल ऑफ इन्सिडन्स आणि रे AQ हा इन्सिडेंट झाल्यामुळे तिथे AQC नावाचा इन्सिडेंट अँगल आपाती कोन तयार झालेला आहे. राईट नाव अकॉर्डिंग हे ऑलरेडी शिकलेलो आहोत. यू हॅव लर्न दिस इन युअर प्रिव्हियस स्टँडर्ड्स. अकॉर्डिंग टू द लॉज ऑफ रिफ्लेक्शन, angle of incidence and angle of reflection are of same measure. आणि आपण जे परावर्तनाचे नियम शिकलेलो आहे त्यावरून अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणजे आपाती कोन आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणजे परावर्तित कोन हे समान मापाचे असतात. Thus while drawing the reflected ray QB,
अँगल CQB मस्ट बी इक्वल टू अँगल AQC. मग जसं तुम्ही AQ हा इन्सिडेंट रे काढलाय, QB हा परावर्तित किरण म्हणजे रिफ्लेक्टेड रे काढण्या अगोदर AQC आणि BQC यांचं जे मेजर आहे CQB और BQC यांची जी मेजर आहे अँगलची ती सेम असणं गरजेचं आहे. दॅट यू हॅव टेक इन टू कन्सिडरेशन. ओके, अंडरस्टूड? Yes, okay. Now we can study the images produced by spherical mirror by drawing ray diagram. जर आपण किरणांच्या आकृत्या काढल्या तर गोलीय आरशावर ज्या प्रतिमा पडतात त्याचा अभ्यास आपण करू शकतो. A ray diagram is a depiction of path taken by light rays. रे डायग्राम म्हणजे किरणाकृती, प्रकाश किरणाच्या मार्गक्रमणाचे विशेष चित्रीकरण. टू ड्रॉ अ रे डायग्राम वी यूज द फॉलोइंग रूल्स. जर आपल्याला रे डायग्राम काढायची असेल, किरणाकृती काढायची असेल तर प्रकाशाच्या परावर्तनाचे जे नियम आहेत, लॉज ऑफ रिफ्लेक्शन आपल्याला इथे वापरावे लागतील. द रूल नंबर 1 इज इफ एन इन्सिडेंट रे इज पॅरलल टू द प्रिन्सिपल ऍक्सिस then reflected ray passes through the principal focus. जर इन्सिडेंट रे अपाती किरण प्रिन्सिपल ऍक्सिसला मुख्य अक्षाला पॅरलल असेल, समांतर असेल तर रिफ्लेक्टेड रे परावर्तित किरण passes through principal focus. परावर्तित किरण हा मुख्य नाभीतून जातो. दिस इज युअर रूल नंबर 1. पहा इथे इन्सिडेंट रे अपाती किरण हा मुख्य अक्षाला समांतर आहे, पॅरलल आहे, म्हणून परावर्तित किरण हा मुख्य नाभीतून जात आहे. ओके, फोकस मधून जातोय बघा, प्रिन्सिपल फोकस मधून. सेकंड रूल आहे इफ एन इन्सिडेंट रे passes through the principal focus of mirror the reflected ray is parallel to principal axis. जर तुमचा इन्सिडेंट रे अपाती किरण हा मुख्य नाभीतून जात असेल, बघा इथे जातोय F मधून. ओके, इन्सिडेंट रे आहे ब्ल्यू कलरचा, तो F मधून जातोय. सो युअर रिफ्लेक्टेड रे, द रेड वाला, रेड कडे लक्ष द्या, इज पॅरलल टू प्रिन्सिपल ऍक्सिस. प्रिन्सिपल ऍक्सिस आहे तुमचा P, त्याला हा पॅरलल आहे रिफ्लेक्टेड रे. ओके, परावर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर आहे. त्यानंतर आहे रूल नंबर 3. इफ एन इन्सिडेंट रे passes through the center of curvature. जर तुमचा अपाती किरण वक्रता मध्यातून जातंय, कर्वेचर मधून जातंय, C मधून गेलाय बघा इथे इन्सिडेंट रे. सो द रिफ्लेक्टेड रे ट्रेसेस द सेम पाथ बॅक. तुमचा रिफ्लेक्टेड रे तिथूनच परत उलटा जाईल, त्याच मार्गाने परत जाईल परावर्तित किरण. अंडरस्टूड? I think these were very easy laws, right? होमवर्कला हे तिन्ही लॉज आणि त्याच्याशी रिलेटेड तिन्ही डायग्राम्स काढायच्या आहेत. ओके, yes, okay, so rest of the part of lesson will be continuing in next lecture. So whatever we have done, have you understood everything, or if you have doubt you can ask me. अगोदरच तुम्ही रिफ्लेक्शन ऑफ लाईट शिकलेला आहात, फक्त थोडा ऍडव्हान्स आहे, सो फक्त नीट लक्ष द्या, it will be easy to understand. Okay, no doubts? Okay then. So we are going to stop over here. You can leave now. Bye bye. We'll meet after vacations.